इयत्ता 5वी. विषय इतिहास. इतिहासमध्ये हा धडा पहिला, इतिहास म्हणजे काय. आता इतिहास म्हणजे काय, आपण मागं इयत्ता 4थीला शिवाजी महाराजांचा इतिहास बघितला की शिवाजी महाराजांनी स्वराज्य कसं स्थापन केलं, लढाई कशी केली आणि स्वतःचं सगळं राज्य स्थापन केलं. हे शिवाजी महाराजांनी वेगवेगळे किल्ले जिंकून आणले, ते आपण मागं बघितलं. आताच्या इतिहासामध्ये काय बघायचं आपल्याला की पूर्वी 400 वर्ष पूर्वीचा काळ, की जुन्या गोष्टी काय आहे त्याच्यामध्ये ते आपल्याला बघायचं. काळ, जुन्या गोष्टी म्हणजे मागचा काळ, आत्ताचा काळ, उद्या, आज, उद्या, परवा, काल, हे सगळं काय झालं काळ. आता आपण हे बघतो, हे काय काल आहे, कॅलेंडर, दिनदर्शिका. त्याच्यामध्ये इथं सगळे वार आहेत वेगवेगळे, की सोमवार आहे, मंगळवार आहे, बुधवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार आहे, शनिवार आहे, रविवार आहे. मग हे वार आहेत, आजचा, उद्याचा, परवाचा. महिने आहेत इथं. हा कोणता, आता सध्या कोणता महिना चालेल, नोव्हेंबर महिना चालेल. वर्ष कोणतं चालेल, 2020. मग हे कॅलेंडरवरून आपल्याला काय कळतं की वार कळतात, महिने कळतात, कोणते कोणते महिने चालू ते आपल्याला कळतात, आणि वर्ष कळतं की कोणतं वर्ष चालू. हे सगळं काय झालं, काळामध्ये हे सगळं मोजमाप झालं. तसंच घड्याळामध्ये आपण वेळ बघतो, सूर्य उगवतो, काय काय होतं, आपण काल काय केलं, आज काय केलं, हे आपल्याला कॅलेंडरवरून समजतं. म्हणजे वर्ष, महिने, वार हे आपल्याला कॅलेंडर मधून समजतात. वेळ आपल्याला घड्याळातून समजते की आता किती वाजले, 10 वाजले, 12 वाजले, रात्र झाली, आता अंधार झाला, हे किती वाजले हे आपल्याला घड्याळातून कळतं. हा झाला इतिहासाच्या ह्याच्यामध्ये आत्ताचा आणि आजचा, कालचा आणि उद्याचा. म्हणजे मग ह्याला काय म्हणायचं, सध्या तर ती घड चालू आहे, समजा घडामोडी की मी तुमच्याशी बोलत आहे, वर्तमान काळ आहे. काल काय झालं, काल काय केलं मी, भूतकाळ झाला, आणि उद्याच्याला मी काय करणार आहे, भविष्यकाळ. मग इतिहासामध्ये काय आहे की इतिहास म्हणजे भूतकाळातील घटना. इतिहास म्हणजे काय, भूतकाळातील घटना. आता आपण त्याच्यामध्ये 3 काळ बघणार आहोत की भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ. आता आपण जन्मतो, भूतकाळ, जन्म दिवसापासून आपलं जन्म सुरू होईल. जन्म झाल्यानंतर आपण जगत असतो. आता आपण लहान छोटंसं बाळ असतो, मग ते भूतकाळ झाला. त्याला काय म्हणायचं, भूतकाळ, भूतकाळातील घटना. भूतकाळातील घटना, भूतकाळ म्हणजे मागचा गेलेला काळ, भूतकाळ. आता हा वर्तमान काळ, सध्याचा चालू वर्तमान काळ, त्याला म्हणायचं वर्तमान काळ. वर्तमान काळ सध्या चालू आहे तो वर्तमान काळ. आणि उद्या आपण म्हातारे होऊ, मोठे होऊ, म्हातारे होऊ, तेव्हा भविष्यकाळ म्हणजे अजून 20 वर्ष, 30 वर्ष नंतर. मग काय, भविष्य काळ. हे 3 काळ झाले की भूतकाळ, वर्तमान काळ आणि भविष्य काळ. त्याच्यामध्ये आपण काय केलं, आपण मागच्या घटना काय बघितल्या, ह्या मागच्या घटना म्हणजे काय आहेत, इतिहास. मागच्या घटनांमध्ये आपण काय काय केलं हे आपल्याला कळतं. ते कशामुळे कळतं, तर आपल्याला ते कळतं इतिहासमुळे. मग इतिहासामध्ये अशा वेगवेगळ्या मागच्या खुणा असतात, मागच्या ठेवलेल्या घटना असतात, की त्या काय आहे त्या आता आपण बघणार आहोत. ही सगळं इतिहासाचं मागचं पूर्वीचं 400 वर्षापूर्वीचं. समजा ही भांडी, कशाची भांडी, मातीची भांडी. हे सगळे भांडे, माती, हे तवा सरखय, हे टोपले, हे पातेले, हे भांडार, हे सगळे काय भांडी, जुनी मागची भांडी. हे काय, नाणी, पैसे. आता ते पैसे कसे आहेत, नोटा आहेत, तसं मागची ही नाणी, हे नाणी आहेत. हे ताम्रपत्र आहे. सध्या आपण कागदावर, वहीवर, पेनाने लिहितो,
पण पूर्वी हे असे ताम्रपत्र होते, त्याच्यावर लिहिलं जायचं. ते जुने लिहिलेले हस्तलिखित आहेत, पुस्तकं आहेत, हे सगळं जुनं लिहिलेलं ग्रंथ आणि हस्तलिखित आहेत. मग हे काय सगळं ह्याच्यावरून आपल्याला पूर्वी माग काय घडलेलं आहे, इतिहासामध्ये कसं होतं हे आपल्याला ह्याच्यावरून कळतं. हे सगळे काय झाले, इतिहासाची साधने, याला म्हणायचं इतिहासाची साधने. ह्या सगळ्यामुळे आपल्याला मागच्या पूर्वीच्या घटना घडतात, ती कळतात. प्राचीन वस्तू, शिल्प, भांडी, कोरुलेख, हस्तलिखिते, ग्रंथ, ताम्रपत्र हे लोकांनी पाहिलं. ह्याच्यामुळे आपल्याला मागच्या घडलेल्या कहाण्या हे आपल्याला सगळं समजतं आणि आपण ते सगळं बघून शिकतो. ह्या इतिहासाचे हे सगळे साधन, ह्या साधनाचा तज्ञ लोक अभ्यास करतात, त्याची पडताळणी करून बघतात की मागं काय झालेले, कसं झालेले, आणि मग त्याचा घटनाक्रम लावून 1, 2, 3 असा घटनाक्रम लावून मग इतिहास लिहिला जातो. म्हणजे मग इतिहास म्हणजे काय, इतिहास म्हणजे भूतकाळातील घटना, भूतकाळातील घटनाच्या ह्याच्यावर इतिहास आहे. आता इतिहास आणि आपण हा इतिहास, मग इतिहास फक्त मागच्या घटनांचा आहे का, तर मग पर्यावरणाचा आहे की आपल्या अवतीभोवती असणारा पर्यावरणाचा आहे. तसंच पृथ्वीचा आहे, पृथ्वीवरील डोंगर, पाणी, जलाशय. तसंच इतिहास हा छोट्याशा गावाचा, जिल्ह्याचा, राज्याचा, देशाचा असा वेगवेगळा इतिहास असतो आणि तसा इतिहास तो लिहिला जातो. भूतकाळातील घटना त्याची साखळी हे करून इतिहास हा लिहिला जातो. भारत देशावर इंग्रजांचं राज्य होतं. भारत देश स्वातंत्र्य झाला की 15 ऑगस्ट 1947 ला देश आपला स्वतंत्र झाला. इंग्रज लोक भारतातून निघून गेले. मग आदिमानव, पूर्वीच्या लोक कसे होते, तर भूतकाळातील हे सगळे लोक असे होते. आदिमानव हे सगळे असे होते की जे त्यांनी पण आग करण्यासाठी जंगलात राहत होते, झाडांची पानं अंगाला लावत होते. मग त्यांचा हळूहळू असं त्यांनी शिकत जाऊन त्यांनी वेगवेगळे शोध लावले. आग कशी निर्माण करायची ते पाहिलं आणि त्यांचा उदरनिर्वाह, फळं खाल्ले. मग हळूहळू शेती सुरू झाली. हा सगळा बदल होत गेला. हे पूर्वीचे लोक असे राहत होते. आणि आता नवीन तंत्रज्ञान आलं. मग त्यानंतर चूल आली, चूल तयार व्हायला, हे सौर ऊर्जेचं झालं. आता कॉम्प्युटर, संगणकाचा शोध लागला, मोबाईलचा शोध लागला. इतिहासाची म्हणजे इतिहासातील घटना आणि सध्याच्या नवीन विज्ञानातील घटना की कसे बदल होत गेले, नवीन शोध लावले. आपण इतिहासाचा अभ्यास करून त्याला अनुसरून मानवाने कसा नवीन शोध लावला हे आपण ह्या पाठामध्ये बघितलं. ह्या पाठाचा प्रश्न उत्तर स्वाध्याय आहे, त्याचे प्रश्न उत्तर लिहायचे आणि ते मला पाठवायचे. थँक्यू.